The book, written by Honorable Dr.Govind Palkar, Chaitanya's Jivada, was unveiled at this event. On this auspicious occasion, he shared his thoughts and heartfelt words with the audience. आज माझी आबळे नाही मी बोलत सख्या भगवंत वाचाताची साळुंकी मंजुळे बोलत असे आणि बोलविता धनी वेगळाचे कायम्या पामरे लिहावे उतरे परी त्या विश्वंबरे लिहिवले. जे काय माझ्याकडून लिखाण झाले ते माझ्या गुरुकृपेमुळे झालेलं आहे. आणि ह्या प्रवासामध्ये कराड सरांचा आणि माझा अत्यंत घनिष्ठ संबंध आला आहे. गुरूंच्या हस्तेच राजबागचं पायाभरणीचं सुद्धा कार्य झालेलं आहे. या पुस्तकाच्या पाठीमागचं एक गुही मला सांगायचं आहे. त्यासाठी मी एक फक्त छोटी कथा सांगणार आहे. रामाचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेला सगळीकडं वार्ता पसरली की ईश्वराने अवतार धारण केला. सगळीकडं राम जन्मला सखे म्हणून सगळीकडं आनंदोत्सव जन्मोत्सव साजरा सुरू झाला. आणि ही वार्ता काशीच्या पंडिताच्या कानावरती गेली. पंडित सगळे विचारात पडले की आम्ही गंगापूजन करतो आहे, काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतो आहे, त्याची पूजा करतो आहे, अभिषेक करतो आहे, आम्ही ईशोपनिषद स्मृती पुराण ह्याच्यावरती संपूर्ण अभ्यासक आहे. असं असताना आमच्या पोटी जन्म घेण्याच्या ऐवजी अयोध्येला दशरथाच्या पोटी कसं भगवंतांनी अवतार धारण केला आणि जन्म घेतलेला आहे. त्यांची एक मीटिंग भरते आणि त्याच्यामध्ये एक आचार्य असतात. ते म्हणतात की आपण रामाची परीक्षा बघूया. आणि त्यासाठी त्या आचार्याला ते अयोध्येला पाठवतात की रामाची तुम्ही परीक्षा बघून या, खरंच तो ईश्वराचा अवतार आहे का नाही ते. तो आचार्य पंडित ज्यावेळेला अयोध्येला जातो त्यावेळेला दशरथाला भेटतो आणि मला रामाची परीक्षा घ्यायची आहे म्हणून सांगतो. रामाची परीक्षा घ्यायची आहे म्हटल्यानंतर दशरथ पहिल्यांदा त्यांची पाद्यपूजा करतो, त्याला वस्त्र अलंकार देतो आणि ते म्हणतं की मी आणखीन काही पंडितांना बोलवतो काय आणि त्याच्यासमोरच तुम्ही त्याची परीक्षा घ्या. तर ते म्हणतात की नाही तशी नाही, मला फक्त रामाचीच परीक्षा घ्यायची आहे. असं म्हटल्यानंतर मग तुमच्या पोटी परमेश्वरानं अवतार धारण केला हे खरं आहे का. तर प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या पोटी पुत्र जन्माला आला की देवाचा अवतार आहे, मुलगी जन्माला आली तर देवीचा अवतार आहे. तर प्रत्येकाला वाटतं तसं मला पण वाटतं म्हणले. मग ते शेवटी पंडित म्हणतात की मला फक्त रामाची एकट्याची परीक्षा घ्यायची आहे. म्हणून दशरथ पुन्हा आपल्याला स्थानी जातात, आपल्या राज्यामध्ये जातात आणि कौशल्या सुमित्रा सगळे याच्यामध्ये काम करत असतात. त्यावेळेला राम हा अगदी लहान असतो, नुकतंच बोलायला शिकलेला असतो. पंडित एकटा असं बघून राम त्याच्याजवळ येतो. जवळ आल्यानंतर राम त्यांना म्हणतो आपण कोण. तर तो म्हणतो की मी काशीचा पंडित. मी तुम्हाला प्रश्न विचारतो आपण कोण, तुम्ही कोण आहात. तर तो म्हणतो मी आचार्य आहे. तुम्ही काशीचा पंडित हे तुमचं गावाचं नाव झालं, तुम्ही आचार्य म्हणून सांगताय हे तुमची डिग्री झाली, तुमची पदवी झाली. मी विचारतो आहे तुम्ही कोण. शेवटी तो म्हणतो की मी काशी विश्वनाथ गागा भट्ट म्हणून पंडित आहे. ते तुमचं नाव झालं. मी पुन्हा तुम्हाला विचारतो की तुम्ही कोण. शेवटी तर काशीच्या पंडितांना काही उत्तर देता येत नाही आणि रामाचा हात घेतात. लहान असतो तो, बोबडे बोलत असतो आहे. रामाचा हात घेतात आणि छातीवर ठेवतात. हा मी, ते तुमचं शरीर झालं, तुम्ही कोण मी प्रश्न विचारतो आहे. शेवटी त्या पंडिताला उत्तर देता येत नाही. पहिल्यांदा तुम्ही स्वतःला ओळखायला शिका आणि मग माझी परीक्षा घ्यायला या. स्वतःला ओळखा शिका म्हणजे तुमच्या चैतन्याच्यावरती तुम्ही आत्मचिंतन करा. तुम्ही प्रत्यक्षात सत्यस्वरूपात कोण आहे हे ओळखा आणि मग माझ्याशी तुम्ही परीक्षा घ्यायला या. ॲक्च्युली ह्या पुस्तकामधून ह्या चैतन्यावरतीच मी लिखाण केलेलं आहे. मग चैतन्याचं ज्ञान हे श्रेष्ठ ज्ञान आहे. ज्ञानेश्वरांनी काय सांगितलं आहे की नुसतं चैतन्याचं ज्ञान होऊन झालं म्हणजे संपूर्ण परिपूर्ण ज्ञान होत नाही. त्यासाठी त्याने एक श्लोक म्हटलेला आहे, 7व्या अध्यायामधला श्लोक आहे. ऐका मग तो आनंदतो पार्था ते ऐसे म्हणतो पैगा तू योगयुक्त झालाशी मज समग्राशी जाणे जे ऐसे जैसे तळहाताचे रत्न तैसे तुझं ज्ञान देईन ऐसे विज्ञानेशी. एक विज्ञानही काय करावे ऐसे घेशील जरी मनोभावे परी ते आधी जाणावे हेची जाण मग ज्ञानी याचे वेळी झाकती जाणीवेने डोळे जैसे पहिलं तरी नाव न ढळे टेकली शांत. तर विज्ञानाच्या पाठोपाठ आपणाला आत्मज्ञान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. चैतन्याचं ज्ञान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. पण त्याच्याबरोबर विज्ञानाचं ज्ञान पण असं आपणाला व्हायला पाहिजे.
ते ह्या चैतन्याच्या जिव्हाळ्याच्या ह्याच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आत्म्याचे रहस्य भाग 1, आत्म्याचे रहस्य भाग 2, सिंथेसिस ॲनालिसिस ह्या मेथड मांडलेला आहे. मॅक्स प्लँक या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे, विज्ञान हे ईश्वराच्या दर्शनामध्ये किंवा ईश्वराच्या अस्तित्वाच्या जाणीवेमध्ये संपतं आणि मानवी जीवन हे ईश्वराच्या अधिष्ठान मांडल्याशिवाय सुरू होत नाही. म्हणजे नैतिक शास्त्र निर्माण होण्यासाठी ईश्वराचं अधिष्ठान मानावंच लागतं. आणि विज्ञानाचा अभ्यास करत करत आपण ज्यावेळेला आपण तर्कबुद्धी ज्यावेळेला काम करते त्यावेळेला आपल्याला ईश्वराचं दर्शन होतं. त्याच्यामध्ये आपण अनेकातून एकत्वाकडे गेल्यानंतर एक आपल्याला अनुभव येतो की आपल्या शरीराची धारणा कशामध्ये होते. एक फर्टिलायझर पेशी असते, ती पेशी त्याच्या कशापासून तयार होते तर जीन्स. एक जीन्स कशापासून तयार होतं तर कोड्सपासून. एक कोड्स कशापासून तयार होतो तर अमायनो ॲसिडपासून. अमायनो ॲसिड कशापासून तयार होतं कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन. विज्ञान इथं थांबतं. त्याच्या पलीकडं ह्या झायगोट पेशीला शरीराची रचना करायचं, हार्मोनियस वर्क करायचं आणि ऑर्गनायझेशन करायची बुद्धी कुणी दिली आणि त्याला हे इंटेलिजन्स कुठनं आला. तिथं विज्ञान थांबतं, आपले तर्कबुद्धीचं काम करतं. आणि ते विज्ञानाच्या माध्यमातून आपण ह्या चैतन्याच्या जिव्हाळ्यामध्ये मांडण्याचा बी प्रयत्न केला आहे.